नमस्कार मंडळी. काय मग झालं का जेवण? चला या मग जेवायला. जेवायला काय काय आहे चला सांगते. बघा, जेवायला आहे पालकाची भाजी, फ्लावर, काकडी आणि आहे भात. या मग जेवायला. या जेवायला. पालकाची भाजी, काकडी, फ्लावरची भाजी. तुमचं जेवण झालं असेल. पावसाचा टाईम आहे. झणझणीत पालक, श्रावण चालू आहे. साधं खा, सात्विक खा, स्वस्त रहा, मस्त रहा. ही फ्लावरची भाजी टिफिनसाठी केलेली मुलीच्या, छान झाली. एक नंबर. चला तर माझं जेवण झालंय.
चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक शेअर पण करा.